महावीर जयंती निमित्त मे कौनते कार्यक्रम से किया किए जाओ भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव सकल जैन समाज छत्रपति संभाजीनगर नगर की ओर से मुख्य कार्यक्रम दस अप्रैल के दिन प्रातः काल में ठीक छः बजे छत्रपति संभाजीनगर नगर के विभिन्न भागों से बहुत बड़ी एक विशाल ऐसी वाहन रैली का आयोजन किया गया है जिसमें हजारों तादाद में पूरे छत्रपति संभाजी नगर पंडरपुर आदि भागों से सवेरे छः बजे से अनेकों भक्त रैली के अंदर सम्मिलित होते हैं वो सारे भक्त हमारे भगवान महावीर स्तंभ जो हमारे बाबा भट्टपुर के परिसर में निर्माण किया गया है उस महावीर चौक के ऊपर सभी महानुभाव वहाँ पे पुकारते हैं उस जगह पर शाम सात बजे हमारे महावीर स्तंभ पर धर्म ध्वजारोहण का एक बहुत बड़ा कार्यक्रम वहाँ पर सम्पन्न होता है जिसमें तमाम सभी समाधि समिति के पदाधिकारीगण आदि सभी उसमें उपस्थित होते हैं उसके बाद में साढ़े सात बजे शर्प तंजन ढोले जो एक रहे है हॉस्टल है उच्च जगहों पर धर्म ध्वजारोहण होता है और शार्प साढ़े आठ बजे जो मुख्य शोभा है रैली रहती है शोभा यात्रा रहती है वो रहती है सम्मिलित हजारों की तादाद में उसमें लोग सम्मिलित होते हैं और है? पैठन गेट से वहाँ से निकलती है जो शहर के सभी परिसरों में जाकर जिसका अंतिम चरण जो एस बी कॉलेज के ग्राउंड के ऊपर आप सब वहाँ पर आयोजन किया जाता है वहाँ पे उस रैली का समारोह होता है इस रैली के अंदर शेख अलग अलग प्रकार के शोभा के अंदर लोग किया का निर्माण करते हैं भगवान महावीर का संदेश जियो और जीने दो सत्य हिंसा अपरिग्रह ब्रह्मचर्य जो सूत्र भगवान ने सभी मानव मात्रों को दिया है उस मानव मात्र के सूत्रों का प्रचार प्रसार इस संपूर्ण रैली के अंदर होता है इस रैली के अंदर मात्र जैन समाज अभी तो संपूर्ण समाज इसके अंदर खासतौर पर सम्मिलित होता है विविध राजकीय पुढ़ारीगण शायद ऐसा कोई भी की व्यक्ति नहीं होगा जो महावीर जन्मोत्सव के शरीक नहीं होता है इस प्रसंग पर मैं पुनः एक बार संपूर्ण समाज को आह्वान करना चाहूँगा भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव समिति सकल समाज के महासचिव के नाते से कि मैं कहना चाहूँगा कि इस भगवान के शोभा यात्रा में छत्रपति संभालने और जिले के सभी लोग इसके अंदर अधिक से अधिक संख्या में सम्मिलित हो और भगवान महावीर का ये संदेश जन जन तक फैलाने का कार्य आप करें मैं इस प्रसंग भी बताना चाहूँगा कि पिछले पंद्रह दर्षो से अनेक सामाजिक धार्मिक शैक्षणिक सांस्कृतिक उपक्रम इस भगवान महावीर के जन्मोत्सव के उपलक्ष्य में हमने तथा हमारी महिला समिति ने आयोजित किए हैं एक विशेष बात मैं कहना चाहूँगा अभी तक तो के एक हजार से भी अधिक रक्तदान के माध्यम से लोगों से ब्लड डोनेट भी किया है और आवेदन जयंती की त्रुपी कम से कम हमारा टारगेट कि पांच सौ जेब अधिक रक्तदान दिन हो गए इस पर कोई भी संदेह नहीं अभी तो मैं समस्त शहरवासियों से सभी शहर के पत्रकार भाइयों से अनुरोध करता हूँ कि आप सभी इसके अंदर पधारे और आपके पत्रकारिता क्षेत्र के माध्यम से आपके यूट्यूब चैनल्स के माध्यम से आप इसको जो अभी तक जन जन का कार्य किया वो कार्य पुनः करें यही शुभकामना जय जनंद जय महावीर मैं महावीर पाटनी सकल जैन समाज का महामंत्री खंडलवाल दिगंबर जैन पंचायत का अध्यक्ष अच्छा सकल मारवाड़ी महासभा का कार्याध्यक्ष भगवान महावीर स्वामी की जय दोन हजार पंचवीस हे वर्ष भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव समीसाठी फार महत्त्वाचे आणि खूप आनंदीमय आहे कारण यावर्षी सर्वात जास्त अन्नदान रक्तदान गोदान असे हे कार्यक्रम समितीमार्फत राबविण्यात आलेले आहे तरी मी सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देऊ इच्छितो की यावर्षी भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव हा अतिशय धूमधडाक्यात आम्ही साजरा करत आहोत आणि येणाऱ्या दहा तारखेला आमच्या समाजासाठी सकल जैन समाजासाठी एक गोल्डन असा दिवस आहे तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचं पूर्ण कवरेज आपल्या मीडियामार्फत शहराच्या संभाजीनगरच्या सर्व लोकांपर्यंत पोहोचावं ही विनंती करतो आणि येणाऱ्या दहा तारखेला सकाळी साडेआठ वाजता आपण बैठकीत येऊन रथयात्राचं स्वागत करणार आहोत तरीही आपण आवर्जून सर्वांनी उपस्थित राहावे आणि आपण इथे उपस्थित राहिला त्यासाठी मी पूर्ण समितीतर्फे आपलं धन्यवाद करतो जय जिनेंद्र जय महावीर जय महाराष्ट्र महावीर जयंती निमित्त कोणते कोणते कार्यक्रम कार्यक्रमाचं के आयोजन केलेलं का, कार्यक्रमाचे आयोजन गेल्या पंधरा दिवसापासून चालू आहे आ? सर्वात प्रथम आम्ही जैन प्रीमियर लीग चे आयोजन केलेले आहे त्यानंतर एक्सपो झाला दोन दिवसाचा त्यानंतर एक व्याख्यानमाला झाली सुरेशभाई चेन्नईवाला यांचे एक प्रवचनमाला झाली आणि आज कुमार विश्वास यांचे भाऊ संजीव कुमार जी शर्मा विश्वास यांचं अतिशय सुंदर अशी व्याख्यानमाला संपन्न करून हे दोन दिवसाचे महिला सांस्कृतिक कार्यक्रम उद्या सकाळी नौकार दिवस म्हणून जो उद्या मोदी साहेबांनी डिक्लेअर केला आहे काल विश्व त्याचा एक अखंड विश्वासाठी शांतीसाठी आम्ही एक आयोजन केलेलं आहे सकाळी आठ वाजेपासून साडेनऊ पर्यंत तो जप असणार आहे तरीही दहा तारखेला सुरुवात महान रॅलीपासून होऊन रथ यात्रा करून पूर्ण रथ यात्रा संपन्न होऊन ते समाप्ती होईल तरी सर्वांनी यामध्ये सकल हिंदू समाजाने याच्यात सामील व्हावे जय जिनेंद्र जय महावीर तुमच्या मिरवणुकीचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार उद्घाटन उद्घाटन या रथ यात्रेसाठी शहरातले विविध मान्यवर सर्व आमदार खासदार सर्व पुढारी तसे संभाजीनगरचे लोकप्रिय कमिशनर आदरणीय प्रवीण पवार साहेब आज आम्हाला त्यांनी स्वीकृती दिलेली आहे का ते सुद्धा या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी रथ यात्रेसाठी येणार आहे व सर्व जैन समाजावर प्रेम करणारे असे सर्व लोकप्रिय नेते आदरणीय सर्व सगळेजण उपस्थित राहतील ही विनंती करतो आणि त्यांनी आम्हाला शाश्वतीही दिली आहे महावीर जयंतीनिमित्त कोण कोण परिश्रम घेत आहेत त्यांचे <mahavir> nhimita, महा महावीर जयंती सतत सतलजैन समाजाचे आदरणीय राजेंद्र बाबूजी दरडा महासचिव महावीरजी पाटणी आणि मी स्वप्नील पारख यावर्षीचा अध्यक्ष असून माझ्यासोबत संपूर्ण सहा लोकांची टीम सर्व व सर्व उपाध्यक्ष अशी संपूर्ण समिती तसेच सोबत महिला समिती महिला समितीच्या कार्याध्यक्ष सौ संगीताजी संचेती व त्यांची समुच्च टीम हे परिश्रम घेत आहे व जास्तीत जास्त सगळ्यांनी याच्यात जुळावे ही विनंती समाजाला करणार समाजाला एकच आव्हान की भगवान महावीरचा जो संदेश आहे जिओ जी जिने दो याच्यावरच आपल्याला पुढे जायचे आहे आणि समाजाकडनं पूर्ण विश्वासाठी पूर्ण छत्रपती संभाजीनगरसाठी जे काही हिताचं नानाचं आणि परिक्रमाचं असं काही करता येईल तेच आपल्याकडनं घडलं पाहिजे कुठलेही गैरप्रकार होऊ नये हीच विनंती समाज तसं काही करणार नाही आणि करतही नाही पण तरीही सर्व मुलांकडनं यंग मुलांकडनं हीच अपेक्षा बाळगतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन रथ हे स्वरूप वाढवावं ठीक आहे